नमः विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष सिंगल है ना। शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधार शिवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 रामा राम राम हरे हरे। हरे कृष्णा सर्वांना. वाचनाला सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्रीला प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया. इस्कॉन श्री श्री राधा गोविंद टेम्पल मंगलुरू यांच्या कृष्ण या पुस्तकाच्या मराठीमधील वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आपल्या पहिल्या अध्यायाचं वाचन करत होतो आणि उर्वरित वाचनाला मी सुरुवात करते. हरे कृष्णा. श्रील प्रभुपाद की जय. कंस हा महापापी मनुष्य होता. असे असूनही वसुदेवांनी आपल्या पत्नीचे प्राण कसे वाचवावेत यावर विचार करून मोठ्या आदराने त्याच्याबरोबर बोलायला सुरुवात केली. कधी कधी असे घडते की वसुदेवांसारख्या सर्वश्रेष्ठ नीतिमान पुरुषाला कंसासारख्या अति दुराचारी मनुष्याची स्तुती करावी लागते. सर्व कूटनैतिक व्यापारांचा हाच मार्ग आहे. वसुदेव जरी अतिशय खिन्न झालेले होते तरीही त्यांनी बाहेरून स्वतःला खूपच प्रसन्न असल्याचे दाखविले. त्यांनी निर्लज्ज कंसाला त्या प्रकारेच संबोधित केले कारण तो अतिशय निर्दयी होता. वसुदेव कंसाला म्हणाले, कंस, तू माझा मेहुणा आहेस. तुझ्या बहिणीकडून तुला कोणताही धोका नाही असे कृपया समज. तुझ्यावर भविष्यात संकट कोसळणार आहे असे तुला वाटते कारण तू आकाशातून भविष्यवाणी ऐकलेली आहेस. परंतु संकटाची शक्यता तुझ्या बहिणीच्या पुत्रांकडून आहे आणि त्यांचा सध्या जन्मही नाही. आणि कोण जाणतो, भविष्यात कदाचित तिला पुत्र असतील अथवा नसतीलही. या सर्वांचा विचार करताना वर्तमान समयी तरी तू सुरक्षित आहेस. तसेच तुझ्या बहिणीकडून भीतीचे कोणतेही कारण नाही. जर तिला पुत्र प्राप्त झालेच तर आवश्यक त्या कारवाईसाठी त्या सर्वांना मी तुझ्याकडे सुपूर्द करीन. या बाबतीत मी वचनबद्ध आहे. तर आपण काल जशी चर्चा केली होती की वसुदेवांना माहित होतं की धूर्त आणि दृष्ट अशा कंसाला कोणत्या शब्दांनी त्याला मनवायचं आहे कारण तो माता देवकीची हत्या करण्यासाठी किंवा अतिशय क्रूर विचारांनी माता देवकी सोबत वर्तन करत होता. मग अशा क्रूर व्यक्तींना कशा प्रकारे आपण सामंजस्याने आणि आपण जसं काल चर्चा केली होती की हजारो जबाबीपणा आपण ज्याला म्हणतो त्याने, किंवा वसुदेव हे अत्यंत ज्ञानी व शूर होते. तर त्यांनी कशा प्रकारे कंसाला अतिशय सोप्या, सरळ आणि त्याची स्तुती करतच म्हणजे एखाद्या मूर्ख व्यक्तीला कशा प्रकारे आपण समजूत घालू शकतो किंवा अशा एखाद्या मूर्ख किंवा क्रूर किंवा आपण म्हणू शकतो हिंस्र अशा व्यक्तीकडून कशा प्रकारे आपलं काम करून घ्यायचं याचं उत्तम उदाहरण आपल्याला वसुदेवांच्या रूपातून इथे वाचायला मिळत आहे. तर उर्वरित वाचन करूया. कंस हा वसुदेवांच्या शब्दांची किंमत जाणीत होता आणि त्यांच्या वचनांवरून त्याची खात्री पटली. सद्य समयी तरी तो स्वतःच्या बहिणीच्या वधासारखा घृणित कार्यापासून परावृत्त झाला. वसुदेवांना प्रसन्नता झाली आणि कंसाच्या निर्णयाची त्यांनी स्तुती केली. अशा प्रकारे ते स्वसदनी परत आले.
कालांतराने वसुदेव देवकी यांनी 8 बालकांना आणि त्याचबरोबर एका कन्येला जन्म दिला. प्रथम बालकाचा जन्म होताच वसुदेवांनी वचनानुसार त्वरित त्या बालकाला कंसाकडे आणले. असे प्रसिद्ध आहे की वसुदेव फारच संत वृत्तीचे होते आणि आपल्या वचनांबाबत प्रसिद्ध होते. त्यांना हा सन्मान जतन करायचा होता. नुकतेच जन्मलेले बालक कंसाकडे सुपूर्द केल्याने वसुदेवांच्या हृदयात अतोनात वेदना झाल्या, परंतु कंसाला मात्र त्यामुळे अत्यानंद झाला. वसुदेवांच्या स्वभावामुळे त्याच्या हृदयात काहीशी दया उत्पन्न झाली. ही घटना फारच आदर्शप्रद आहे. वसुदेवांसारख्या महात्म्याकरिता कर्तव्य पालनात दुःखदायक समजण्यासारखे असे काहीच नाही. वसुदेवांसारखी व्यक्ती कोणताही संकोच न करता आपली कर्तव्ये पार पाडते. दुसरीकडे कंसासारख्या कंसासारखा असुर कोणतेही घृणित कार्य करण्यास कचरत नसतो. असे म्हटले आहे की एक साधू पुरुष जीवनात येणारी सर्व प्रकारची दुःखे सहन करतो. एक विद्वान कोणत्याही अनुकूल परिस्थितीची वाट न पाहता आपली कर्तव्ये पार पाडतो. कंसासारखा अघोरी मनुष्य कोणत्याही पापमय मार्गाने कृती करू शकतो आणि भगवंतांचा भक्त परमेश्वराला संतुष्ट करण्यासाठी सर्वस्वाचा त्याग करू शकतो. वसुदेवांच्या वागण्याने कंस प्रसन्न झाला. वसुदेवांनी आपले वचन पाळले याचे तो आश्चर्य करू लागला. वसुदेवांबाबत दया उत्पन्न झालेला आणि प्रसन्न झालेला कंस वसुदेवांना म्हणाला, प्रिय वसुदेव, हे मूल माझ्याकडे सुपूर्द करण्याची तुला आवश्यकता नाही. मला या मुलाकडून धोका नाही. देवकीचा 8वा पुत्र मला ठार मारील असे मी ऐकले आहे. मग अकारण मी या मुलाचा स्वीकार का करू? तू त्याला परत घेऊन जा. आपल्या पहिल्या जन्मलेल्या पुत्राला घेऊन वसुदेव घरी चालले होते. कंसाच्या वागणुकीमुळे त्यांना प्रसन्नताही झाली होती. परंतु तरीही कंसावर त्यांचा विश्वास बसत नव्हता. कारण कंस कोणाच्या नियंत्रणात नव्हता. नास्तिक मनुष्य कधीही वचनाशी दृढ असू शकत नाही. जो इंद्रियांचा संयम करू शकत नाही, तो आपल्या संकल्पनावर कधीही दृढ राहू शकत नाही. थोर राजनीतिज्ञ चाणक्य पंडित म्हणतात, राजकारणी व्यक्ती आणि स्त्री यांच्यावर कधीही विश्वास ठेवू नये. जे अनियंत्रित इंद्रिय तृप्तीला चटावलेले आहेत, ते कधीही सत्यवचनी असू शकत नाहीत आणि त्यांच्यावर विश्वासही ठेवला जाऊ शकत नाही. अशा वेळी कंसाच्या राजसभेत महर्षी नारदांचे आगमन झाले. कंसाने वसुदेवांवर दया दाखवली आणि त्यांचे पहिले मूल परत दिले. याबाबत नारदांना कळवण्यात आले. महर्षी नारद तर शक्य तितक्या लवकर भगवान श्रीकृष्णांचे आगमन कसे होईल याबाबत उत्सुक होते. त्यांनी कंसाला सूचना दिली की एकीकडे वृंदावनात एक मिनिट एकीकडे वृंदावनात नंद महाराजांसारख्या व्यक्ती तसेच सर्व गवळी गोपकन्या गवळ्यांच्या पत्न्या तर दुसरीकडे वसुदेव त्यांचे पिता शूरसेन आणि यदुवंशाच्या वृष्णी कुळात जन्मलेले सर्व संबंधी भगवंतांच्या आगमनाची तयारी करीत होते. नारदांनी कंसाला मित्र आणि हितचिंतक तसेच सर्व देवता ज्या ज्या कुळात जन्म घेत आहेत त्या त्या कुळातील लोक याविषयी सतर्क राहण्याचा इशारा दिला. कंस, त्याचे मित्र आणि सल्लागार असे सगळेच असुर होते. असुरांना नेहमीच देवतांची धास्ती असते. वेगवेगळ्या परिवारात देवता जन्म घेत आहेत ही गोष्ट नारद मुनींकडून कंसाला समजली आणि कंस एकदम सतर्क झाला. त्याने जाणून घेतले की ज्या अर्थी देवी देवता अगोदरच प्रकट झाल्या आहेत त्या अर्थी लवकरच विष्णूंचे आगमन निश्चितच होणार. त्याने आपला मेहुणा वसुदेव आणि देवकी यांना त्वरित अटक केली आणि त्यांना कारागृहात टाकून दिले. कारागृहात लोखंडी साखळ्या घातलेल्या अवस्थेतच प्रतिवर्षी देवकी व वसुदेव यांनी एका एका मुलाला जन्म दिला आणि त्यांच्यापैकी प्रत्येक मूल हे विष्णूच आहे असे समजून कंसाने एकामागून एक करीत त्यांना त्या सर्वांना ठार मारले. त्याला विशेषतः 8व्या मुलाची भीती होती. परंतु नारदांच्या भेटीनंतर कोणतेही मूल विष्णू असू शकते या निष्कर्षावर तो आला होता.
म्हणूनच वसुदेव व देवकी यांची सर्वच मुले ठार मारणे त्याला योग्य वाटले. कंसाचे हे कृत्य समजण्यास फारसे अवघड नाही. जगाच्या इतिहासात राजकुळातील व्यक्तींची अशी अनेक उदाहरणे आहेत की ज्यांनी आपल्या महत्वाकांक्षांच्या पूर्तीसाठी आपले वडील, बंधू, कुटुंब व मित्र अशांना ठार मारलेले आहे. असुर प्रवृत्तीचा मनुष्य आपल्याला निंद्य अभिलाषेच्या पूर्तीकरिता कोणालाही ठार मारू शकतो. म्हणून हे काही आश्चर्य करण्यासारखे नाही. नारदांच्या कृपेने कंसाला त्याच्या मागील जन्माची माहिती मिळाली होती. त्याला समजले की तो पूर्वजन्मात कालनेमी नावाचा राक्षस होता आणि त्याला विष्णूंनी ठार केले होते. भोजकुळात जन्म घेऊन त्याने यदुवंशाचा कट्टर शत्रू होण्याचे ठरवले. भगवान श्रीकृष्ण त्याच कुळात जन्म घेणार होते आणि मागील जन्मात कसा कालनेमी मारला गेला तसेच आपण श्रीकृष्णांकडून मारले जाऊ म्हणून कंस फारच भयभीत झालेला होता. त्याने सर्वप्रथम आपले पिता उग्रसेन यांना बंदीत टाकले, कारण ते यदू, भोज, अंधक यांच्यात प्रमुख राजा होते. तसेच वसुदेवांचे पिता शूरसेन यांचेही राज्य त्याने काबीज केले आणि स्वतःला या सर्व प्रांतांचा राजा घोषित केले. अशा रीतीने कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान ग्रंथातील श्रीकृष्णावतरण नामक अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्णा. तर अशा प्रकारे आपण आपल्या पहिल्या अध्यायाचं वाचन संपवलेलं आहे. तर सुरुवात करूया आपल्या दुसऱ्या अध्यायाच्या वाचनाला. अध्याय दुसरा. गर्भस्थ भगवान श्रीकृष्णांचे देवतांद्वारे स्तवन. हरे कृष्ण प्रभूजी. मी वाचू का? हो चालेल प्रभूजी, वाचा ना. अध्याय 2. गर्भस्थ भगवान श्रीकृष्णाचे देवतांद्वारे स्तवन. कंसानी यदू, भोज, अंधक तसेच शूरसेन अशा कुळांची राज्ये स्वतःच्या नियंत्रणात आणली. त्याने प्रलंबासूर, बकासूर, चाणूर, तृणावर्त, अघासूर, मुष्टिक, अरिष्टासूर, द्विविध, पुतना, केशी आणि धेनुकासूर अशांसारख्या असुरी राजांची मैत्री केली. त्या काळात जरासंध हा मगध प्रांतांचा राजा होता. मगध हे त्या काळचे सर्वात शक्तिशाली राज्य होते. कंसाने आपल्या कूटनैतिक धोरणाने मगधला आपल्या राज्याची मित्रत्वाने जोडून घेतले. पुढे तो बाणासूर, भौमासूर अशा राजांची मित्रत्व करीत गेला आणि त्यामुळे सर्वाधिक श्रेष्ठ सम्राट झाला. याप्रमाणे शक्ती संपन्न झाल्यावर तो श्रीकृष्ण अवतीर्ण होणार असलेल्या यादव कुळाविरुद्ध अधिक चतुरत्वाने वागू लागला. कंसाच्या उपद्रवामुळे यदू, भोज आणि अंधक कुळातील राजांनी कुरुप, पांचाल, केकय, चाल्व, विदर्भ, निषाद, विदेह, कौशल यासारख्या वेगवेगळ्या राज्यातून आश्रय घ्यायला प्रारंभ केला. त्याने यदू, भोज आणि अंधक राज्यांमधील एकी संपुष्टात आणली. तसेच त्याने त्यावेळी भारतवर्ष म्हणून प्रसिद्ध असलेल्या विशाल भूभागात आपली स्थिती सुदृढ केली. कंसाने जेव्हा देवकी आणि वसुदेव यांची 6 बालके एकापाठोपाठ ठार केली तेव्हा कंसाचे अनेक मित्र आणि नातेसंबंधी त्याच्याकडे आले आणि असे घृणित कर्म थांबवण्याची त्याला विनंती केली. परंतु त्यांच्यापैकी सर्व त्याचे उपासक बनले. देवकीला 7वा गर्भ होता. श्रीकृष्णाचे स्वांश श्री अनंत देव तिच्या गर्भात प्रकट झाले. देवकी अत्यानंदाने भारावून गेली आणि त्याच वेळी दुःखावेगाने विचलित झाली. आपल्या गर्भात भगवान विष्णूंनी आश्रय घेतला आहे हे तिला समजले होते आणि म्हणून तिला अत्यानंद होत होता. परंतु त्याच वेळी आपल्या मुलाचा जन्म होताच कंस त्याला ठार मारेल याचे स्मरण होऊन तिला अतोनात दुःख होते. कंसाने चालवलेल्या अघोरी कृत्यांमुळे यदू भयभीत झाली. भगवान श्रीकृष्णांना यादवांच्या अशा दुःखी स्थितीची दया आली. त्यांनी आपल्या अंतरंगा मोह योगमाया शक्तीला
पाचारण केले. भगवान श्रीकृष्ण ब्रह्मांडाचे स्वामी आहेत, तरी ते विशेष करून यदुवंशाचे स्वामी आहेत. योगमाया ही भगवंतांची एक प्रमुख शक्ती आहे. वेदांमध्ये भगवंतांच्या अनंत शक्ती असल्याचे म्हटले आहे. परास्य शक्तिर्विधेव श्रूयते. सर्व वेगवेगळ्या शक्ती अंतर्गत आणि बहिर्गत कार्यात संलग्न आहेत आणि त्यात योगमाया सर्व प्रमुख शक्ती आहे. भगवंतांनी योगमायेला वृंदावनात अवतीर्ण होण्याची आज्ञा दिली. व्रजभूमी नेहमीच शृंगारलेली आणि सुंदर गायींनी पूर्ण असते. वृंदावनात नंद महाराज आणि यशोदा राणी यांच्याकडे वसुदेवाची रोहिणी नावाची एक पत्नी वास्तव्याला होती. केवळ रोहिणीच नव्हे तर कंसाने चालवलेल्या अत्याचाराने ते भय धरून यदुवंशातील अनेक जण सर्व वेगवेगळ्या राज्यातून सर्वत्र पांगलेले होते. त्यांच्यापैकी कित्येक जणांनी तर पर्वत गुहांचा आश्रय घेतला होता. भगवंतांनी योगमायेला सूचना दिली. कंसाच्या बंदिवासात देवकी आणि वसुदेव आहेत. वर्तमान क्षणाला माझे शेष देवकीच्या गर्भात आहेत. तू त्यांना देवकीच्या गर्भातून रोहिणीच्या गर्भात संक्रमित करण्याची व्यवस्था कर. या व्यवस्थेनंतर मी स्वतः माझ्या पूर्ण शक्तीनिशी देवकीच्या गर्भात प्रकट होणार आहे. मी मथुरीत देवकी आणि वसुदेव यांचा पुत्र म्हणून जन्म घेईन आणि तू वृंदावनात नंद आणि यशोदा यांची कन्या म्हणून प्रकट हो. तू माझी सहोदरी म्हणून अवतीर्ण होतील आणि त्या कारणे जगातील लोक धूप, दीप, पुष्पे, नैवेद्य इत्यादी मौल्यवान वस्तू अर्पण करून तुझी पूजा करतील. तू त्यांच्या विषय भोगांच्या इच्छा तात्काळ पूर्ण करणारी होती. भौतिकांकडे स्नेह असणारे लोक तुझी दुर्गा, भद्रकाली, विजया, वैष्णवी, कुमुदा, चंडिका, कृष्णा, माधवी, कन्यका, माया, नारायणी, ईशानी, शारदा आणि अंबिका नामक अनेकविध रूपांमध्ये त्यांची उपासना करतील. श्रीकृष्ण आणि योगमाया परमशक्तिमान आणि परमशक्ती भाऊ बहीण म्हणून अवतीर्ण झाले. अर्थात शक्तिमान आणि शक्ती यांच्यात स्पष्टता हा भेद नाही. तरी शक्ती नेहमी शक्तिमानापेक्षा गौण असते. भौतिकवादी लोक शक्तीचे उपासक असतात, परंतु अध्यात्मवादी लोक शक्तिमानांचे उपासक असतात. श्रीकृष्ण परमशक्तिमान आहेत आणि दुर्गा या भौतिक जगात परमशक्ती आहे. वस्तुतः वैदिक संस्कृतीतील लोक शक्तिमानाची आणि शक्तीचीही पूजा करतात. विष्णूंची आणि देवीची शेकडो मंदिरे पाहावयास मिळतात आणि कधी कधी त्यांची एकत्रितपणे पूजाही होते. शक्ती किंवा भगवान श्रीकृष्णाची बाह्य शक्ती दुर्गा यांचे उपासक सहजपणे सर्व प्रकारचे भौतिक यश प्राप्त करूही शकतील, परंतु अध्यात्म मार्गावरून दिव्यत्वावर उन्नत होण्याची इच्छा बाळगणाऱ्यांनी श्रीकृष्ण भावने शक्तिमानाच्या उपासनेतच संलग्न व्हायला हवे. भगवंतांनी योगमायेला पुढे सांगितले की त्यांचे स्वांश अनंत शेष हे देवकीच्या गर्भात आहे. रोहिणीच्या गर्भात ओढले गेल्यामुळे त्यांना संकर्षण म्हणून ओळखले जाईल. ते सर्व आध्यात्मिक शक्तीचे उगम असतील. या बळावर जीव रमण नावाने संबोधला जाणारा सर्वोच्च ब्रह्मानंद प्राप्त करू शकेल. या कारणे स्वांश अनंत अवतरित झाल्यानंतर त्यांना संकर्षण किंवा बलराम म्हणून ओळखले जाईल. उपनिषदांचे कथन आहे, न्यायमात्मा बलहीनेन लभ्य. तात्पर्य असे की भगवान बलरामांकडून पुरेशी कृपा प्राप्त झाल्याविना कोणीही परमसत्याला किंवा कोणत्याही प्रकारच्या अध्यात्म साक्षात्काराला प्राप्त करणे शक्य नाही. बळ म्हणजे शारीरिक बळ नव्हे. शारीरिक बळावर कोणीही आध्यात्मिक पूर्णत्व प्राप्त करू शकत नाही.
त्यासाठी मनुष्याकडे श्री बलरामांकडून प्राप्त झालेले आध्यात्मिक बळ असावयास हवे. अनंत किंवा शेष ही अशी शक्ती आहे की जी सर्व ग्रहांना त्यांच्या विशिष्ट स्थितीत धारण करून ठेवते. भौतिकदृष्ट्या ही धारणा शक्ती आधार शक्ती गुरुत्वाकर्षणाच्या सिद्धांत म्हणून ओळखली जाते, परंतु हे संकर्षणाच्या शक्तीचे प्रदर्शन आहे. बलराम किंवा संकर्षण ही आध्यात्मिक शक्ती आहे किंवा ते मूळ आध्यात्मिक गुरु आहे. म्हणून भगवान बलरामांचे अवतार श्री नित्यानंद प्रभू हे मूळ आध्यात्मिक गुरु आहे आणि आध्यात्मिक गुरु हे दिव्य बळ प्रदान करणारे भगवान बलराम यांचे प्रतिनिधी आहे. श्री चैतन्य चरितामृतात सांगण्यात आले आहे की आध्यात्मिक गुरु म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या कृपेचे रूप आहे. भगवंतांकडून आदेश मिळाल्यानंतर योगमायेने त्यांना प्रदक्षिणा घातली आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे ती या भौतिक जगात अवतीर्ण झाली. जेव्हा परमशक्तिमान भगवंतांनी शेषांना देवकीच्या गर्भातून काढून रोहिणीच्या गर्भात स्थापन केले, तेव्हा त्या दोघीही माता योगमायेच्या आवरणात होत्या. याला योगनिद्रा असेही म्हणतात. या घटनेनंतर देवकीचा 7वा गर्भ विनष्ट झाला आहे असा जनसामान्यांचा समज झाला. अशा रीतीने बलराम जरी देवकीचे पुत्र म्हणून अवतरले होते, तरी त्यांना रोहिणीचे पुत्र होण्यासाठी तिच्या गर्भात स्थानांतरित करण्यात आले. या अवस्थेनंतर आपल्या सर्व शक्ती विशुद्ध भक्तात स्थापित करण्यात सदैव तत्पर असे पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण अखिल सर्जनांच्या स्वामी म्हणून वासुदेवाच्या मनी प्रविष्ट झाले. या संदर्भात असे समजते की भगवान श्रीकृष्णाने प्रथम स्वतःला वासुदेवाच्या शुद्ध हृदयात स्थित केले आणि नंतर ते देवकीच्या विशुद्ध हृदयात स्थानांतरित झाले. त्यांचा शरीर संबंधाद्वारे गर्भप्रवेश झाला नाही. भगवंत आपल्या अचिंत्य शक्तीद्वारे कोणत्याही प्रकारे अवतरित होऊ शकतात. त्यांना स्त्री पुरुष संबंधासारख्या सामान्य मार्गाने प्रकट होण्याची आवश्यकता नाही. वसुदेवानी जेव्हा भगवंतांचे रूप हृदयांतरी धारण केले, तेव्हा त्यांचे तेज सामान्य जनांना नेहमी तापदायक आणि असह्य अशा किरणांनी टळकणाऱ्या सूर्याप्रमाणे दिसू लागले. वसुदेवाच्या शुद्धोत्तम हृदयात स्थित झालेली भगवत रूप हे श्रीकृष्णाच्या मूळ रूपाहून भिन्न नाही. भगवंतांच्या रूपाचे कोठेही झालेले प्राकट्य आणि विशेष करून हृदयाचे प्राकट्य हे धाम म्हणून म्हटले जाते. धाम या शब्दाने केवळ श्रीकृष्णाचे रूपच संबोधित होत नाही, तर त्यात त्यांचे नाम रूप, त्यांचे गुण आणि त्यांचे परिकर अशा सगळ्यांचाच बोध होतो. एकाच वेळी हे सर्वच व्यक्त होत असते. अशा रीतीने पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांचे शाश्वत रूप आपल्या सर्व शक्ती समवेत अस्तंगत सूर्याची किरणे सूर्याचलांकडे उदित होणाऱ्या पूर्ण चंद्रात स्थानांतरित व्हावे, त्याप्रमाणे वसुदेवाच्या अंतःकरणातून देवकीच्या अंतःकरणात प्रविष्ट झाले. भगवान श्रीकृष्ण वसुदेवाच्या शरीरातून देवकीच्या शरीरात प्रविष्ट झाले. ते सामान्य जीवांच्या स्थितीच्या पलीकडे होते. जेथे भगवान श्रीकृष्ण असतात तेथे नारायणांसारखे त्यांचे पांग आणि नरसिंह वराहादी अवतार हे त्यांच्यात समाविष्ट असतात आणि ते सर्वजण भौतिक अस्तित्वाच्या नियमांच्या पलीकडे असतात. हे आपण जाणून घेतले पाहिजे. अशा प्रकारे देवकी एकमेकांवा द्वितीय आणि अखिल सर्जनांचे कारण असणाऱ्या पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांचे निवासस्थान झाली. परंतु कंसाच्या बंदिवासात असल्यामुळे तिची शोभा एखाद्या शमीत अग्नीसारखी किंवा अनुपयुक्त विद्येसारखी झाली होती.
जेव्हा अग्नीला भांड्यात ठेवले जाते तेव्हा भांड्याच्या कणांच्या आत दबलेल्या अग्नीचा प्रकाश प्रकट असत नाही. ज्या ज्ञानाचा दुरुपयोग होतो त्याचा लाभ जनसामान्यांना होत नाही ते सुद्धा कौतुकास्पद असत नाही. त्याचप्रमाणे देवकी कंसाच्या कारावासात 4 भिंतीच्या आत असल्यामुळे पूर्ण पुरुषोत्तमानं धारण केल्याने तिथे प्रकट होणारे दिव्य सौंदर्य कोणीही पाहू शकला नाही. तथापि कंसाने मात्र देवकीचे दिव्य सौंदर्य पाहिले आणि त्यावरून तात्काळ निर्णय घेतला की भगवंतांनी तिच्या गर्भात आश्रय घेतलेला आहे. पूर्वी तिथे इतके आश्चर्यकारक सौंदर्य कधीही पाहण्यात आलेले नव्हते आणि या परिवर्तनामुळे देवकीच्या गर्भात काहीतरी अद्भुत असे सामावलेले आहे हे त्याने जाणले. आता कंस भ्रमित झाला. त्याला निश्चित माहित होते की भगवंत भविष्यात आपल्याला ठार मार करणारच आहे. ते तर आता आलेले आहे. कंस विचार करू लागला, आता देवकीचे काय करावे. हे निश्चित की कृष्ण भगवंत देवतांचे कार्य सिद्ध करण्यासाठी आलेला आहे आणि मी देवकीला ठार मारले तरी त्याच्या कार्याला बाधा येणार नाही. कंसाला हे माहित होते की विष्णूंचा हेतू कोणीही विफल करू शकत नाही. भगवंतांच्या नियमाचे कोणालाही अतिक्रमण करता येणे शक्य नाही हे कोणताही बुद्धिमान मनुष्य जाणतो. असुरांनी आणलेल्या अडथळ्यांना महत्व न देता त्यांचा हेतू साध्य होणार. कंसाने विचार केला, जर मी देवकीला आत्ताच ठार केले तर विष्णू त्याची परम इच्छा सत्वर पूर्ण करतील. याच वेळी देवकीचा वध केला. माताजी वाचणार कोणतरी पुढं? एक मिनिट. हो चालेल, मी वाचते. झालं तसंही 4 वाजलेलेच आहेत. कंसाने विचार केला, जर मी देवकीला आताच ठार मारले तर विष्णू त्याची परम इच्छा तीव्रतेने अंमलात आणील. याच वेळेला देवकीला ठार मारले तर मी ते फारच अघोरी कृत्य ठरेल. कितीही विषम स्थिती निर्माण झाली तरी कुणालाही आपल्या कीर्तीला कलंक लागावा असे वाटत नाही. या कृत्याने माझा नावलौकिक नष्ट होईल. देवकी स्त्री आहे, तशात ती माझ्या आश्रयाला आहे. ती गर्भवती आहे आणि जर मी तिला आत्ताच ठार मारले तर माझा नावलौकिक धर्मकर्मांची फळे आणि आयुष्य या सर्वांचा क्षय होईल. तो पुन्हा विचार करू लागला. जो मनुष्य फारच क्रूर असतो तो याच जीवनात मृत झाल्याप्रमाणे आहे. तो जिवंत असतो तेव्हा कुणालाही प्रिय नसतो आणि मेल्यानंतर सगळेच त्याची निंदा करतात. देहात्म बुद्धीमुळे त्याची अधोगती निश्चित होणार आणि त्याला नरकात अंधकारमय भागात ढकलून दिले जाणार. अशा रीतीने देवकीला त्यावेळी ठार मारण्याच्या मागच्या पुढच्या परिणामांबद्दल कंसाने विचार केला. अखेर देवकीला तात्काळ ठार न मारण्याचा आणि येणाऱ्या भविष्याची वाट पाहण्याचा त्याने निर्णय घेतला. असे झाले तरी त्याचे मन भगवंतांविरुद्धच्या शत्रुत्वाने पूर्णपणे भरून गेले. तो बसताना, झोपताना, चालताना, खाताना, कार्य करताना आणि सर्व स्थितीत श्रीकृष्ण आणि विष्णूंचेच चिंतन करू लागला. त्याचे मन भगवंतांबद्दलच्या विचाराने इतके भरून गेले की अप्रत्यक्षपणे तो स्वतः भोवताली केवळ श्रीकृष्ण किंवा विष्णू यांनाच पाहू लागला. दुर्दैव असे की त्याचे मन जरी इतके विष्णूंबद्दलच्या विचारात मग्न झाले होते तरी त्याला भक्त म्हणून समजले जात नाही, कारण तो श्रीकृष्णाला शत्रू समजत होता. एक श्रेष्ठ भक्ताची मानसिक अवस्था देखील श्रीकृष्णांठाई पूर्णपणे तल्लीन अशीच असते. परंतु भक्ताचा हा भाव अनुकूल असतो, प्रतिकूल नव्हे. अनुकूल भावाने भगवंतांचे चिंतन करणे म्हणजे श्रीकृष्ण भावना, परंतु श्रीकृष्णांचे प्रतिकूल भावाने चिंतन करणे म्हणजे कृष्ण भावना होत नाही. हरे कृष्ण. तर आपण इथे थांबूया आणि उर्वरित अध्यायाचं वाचन आपण उद्या 4 वाजता करूया. मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण थांबूया. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधु एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. हरे कृष्ण. हरे कृष्ण माता.